India is a land of villages which are located in valleys and dwells away from the main cities. This lack of connectivity sums up to be the main reason why these villagers are deprived of necessary health services, education, and communication facilities. Beed district in Maharashtra falls under the umbrella of rain shadow area. This shortage of rainfall is the main reason why farmers migrate to other places for sugarcane cutting. Pangra is a village situated in Ashti Taluka of Beed district. Frequent free cutting and free grazing led to barren land, and the rainwater too could not percolate into the soil due to the absence of enough tree covers, which in turn led to soil erosion. The villagers faced acute water shortage every summer, with insufficient water to drink. Agriculture completely depends on rainwater alone. The villagers would take one crop during the rainy season, and thereafter, distress migration was the only way out to make their ends meet and survive. आम्ही बाहेर गावी ऊस तोडीला जात होतो आणि ऊस तोडीचं काम असं आहे की रात्री मुलं बाळं टाकून जायचं आणि ऊस तोडायचा रात्री 7-8 वाजेपर्यंत ऊस तोडावा लागत होता मुलं बाळं उपाशी झोपायची नंतर आम्ही यायचं स्वयंपाक करायचा आणि खायचा नंतर आम्ही आराम करायचा पहाटे 4 जायचं परत ऊस तोडीला कारण की ऊस तोडीचं काम हा फार म्हणजे कष्टाचं आहे आमची शेती 6 महिन्याची असते 6 महिने संपल्यानंतर आम्ही ऊस तोडणी काम करू म्हणून परत जिल्ह्यात जाऊ शकतो जाताना मुलं बाळं सर्व इथले घरदार बंद करून तिकडे गेल्यानंतर शाळेचं नुकसान होऊ शकतं इन द इयर 2001 दिस विलेज सॉ अ बीम ऑफ लाईट The neighboring village had initiated the concept of watershed development and related activities to bring about a positive change in their region. Pangra gav je ahe he Ashti talukyamade ahe sadharanpane ya parisaramade shejaril don gav jat devla ani borshiwadi ya gavamade panlot kshetracha kam 2001 madhe jolcha gavamade chalu hotu ya gavacha kamacha आणि एकूणच तिथल्या सामाजिक परिस्थिती या गावावर या गावातल्या लोकांनी जवळून बघितलं आणि त्यांना असं वाटलं की आपण आपल्या गावामध्ये पाणलोट क्षेत्राचं काम सुरू करावं त्या दृष्टीनं 2001 ग्रामसभा होऊन त्याबाबत काम सुरू करण्याच्या बाबतीत चर्चा झाली या गावामध्ये सामाजिक बंधनं जी आहेत चराईबंदी कुऱ्हाडबंदी श्रमदान या संदर्भामध्ये ग्रामसभेनं मान्य केलं की ठीक आहे आम्ही या गावामध्ये या पद्धतीचं सामाजिक बंधने पाळू त्यापुढे मग चार संदर्भांच्या संदर्भात माहिती देण्यात आली वॉटरशेड ऑर्गनायझेशन ट्रस्ट दॅट इज WOTR इज अन ऑर्गनायझेशन विच इज इन्वॉल्व्ड इन द इम्प्लिमेंटेशन अँड डेव्हलपमेंट ऑफ वॉटरशेड WOTR has guided many villages in Maharashtra and Andhra Pradesh with equal participation of villagers in the process of development. In 2001, WOTR decided to undertake watershed development program at Pangra. To begin with, the villagers at Pangra were given in-depth knowledge about watershed development during a Gram Sabha. That is common village meeting. A majority of villagers had already studied and seen the development work at the neighboring village, which made it easier for them to grasp the concept. There were a few villagers who refused to accept the concept. Suratila kam chalu harnyapurvi ki ti uttare maga manje magaje lok manje jare hi uttare ghun am chuprut kai hi jimin kai kabje milutit kai hi lok manje viswas basat navta आणि त्याच्यानंतर हे आळाने माणसाला समजून सांगून हे हे काम आहे ना पुढं पुढं आणण्याचा प्रयत्न केला आम्ही अशा अडचणी दूर केल्या की समजा जे शेतीमध्ये कामं करून देत नव्हते ना आम्ही त्यांना एवढं सांगितलं की ही शेती हे काय ती घेऊन जाणार नाहीत हे तर काय घेऊन जाणार नाही ना उचलून घेऊन जाणार नाहीत मग ही आपली शेती आपलाच फायदा याच्यामुळं त्याच्यामुळं असं करून लोकांनी काम करून घेतलं
Finally, after realizing the importance of this program, work started progressing at Pangra. This in turn had another positive effect as the villagers got to work in their own village and they stopped migrating to other places for work. Pangra gavamadhe pandurcha kaam suru kara jagudar aphya gavamadhe rozgar uplabdh navta ni us todni kaam karala us todal jav lagayche ya aplya water mule us todne valla da mazuri bhetle gavamadhe ani jo paryant ek kaam navta पांडुरने जोपर्यंत काम घेतलेलं नव्हतं तोपर्यंत इथले जवळजवळ 75% लोक ऊसतोडी कामगार म्हणून बाहेरगावी कारखान्यावर जात होते. पण हे काम सुरू झाल्याच्या नंतर जवळजवळ 35-40% लोकांनी आतापर्यंत या कामावर जायला लागल्यामुळे त्यांना रोजंदारी मिळाली आणि त्यांचं उपजीविकेचं साधन. वॉटरशेड डेव्हलपमेंट कमिटी वॉज फॉर्म्ड इन द विलेज. अलॉंग विथ मेन, women also joined and became members of the committee. This committee started the work of planning, implementation and supervision of the program. Various activities undertaken were followed keeping in mind the ridge to valley concept. Activities such as construction of water absorption trench, that is WAT, on the top of the mountain, continuous contour trench, that is CCT, on the slopes, tree plantations, nala bans and farm bans were envisaged and implemented. As a result, rainwater started percolating in the soil, and even when the rainfall wasn't enough, the average crop yield produced to be plentiful. The villagers compared and understood the difference in yield. हे बांध पडल्यामुळं जशी थोडं शिजी समज शिजी मातीची होती, ही माती खाली जागे इधं मध्ये थांबली. हे जर बांध जर नसता तर ही माती अगबंद खाली जात होती. त्याच्यामुळं काय झालं मग? त्याच्यामुळं काय झालं समज तेवढं तेवढा फरक पडतो का जमिनीला, पिकाला गारा वाटतोच. ते असं दिसून आलं की जिथं 2 महिने पाणी आम्हाला टिकू शकत नव्हतं त्या ठिकाणी आम्ही 6 महिने जमिनीमध्ये पाणी साठून उपसून पिकाला देऊ शकलो. म्हणजे थोड्या कालावधीसुद्धा आम्हाला एक परीक्षा आली आणि संपूर्ण जर क्षेत्रामध्ये आमचं काम झालं तर आम्ही निश्चितपणे यशस्वी होऊ अशी आम्हाला खात्री येऊ लागली. सेल्फ हेल्प ग्रुप्स फॉर विमेन ग्रू अँड प्रोव्हाइडेड अ व्हॅल्युएबल प्लॅटफॉर्म वेअर विमेन केम टुगेदर अँड शेअर्ड देअर थॉट्स अँड डिस्कस्ड अ रेंज ऑफ इश्यूज. Earlier, the same women were apprehensive and did not participate in village meetings actively. It is now possible for these self-help groups to save money and solve the economic problems. There is no need to beg in front of the moneylenders and pay exorbitant amount of interest for loans undertaken from the moneylenders in the village. बिलकुल गावाच्या म्हणजे घराच्या बाहेर पडायच्या नाहीत, एकत्रित यायच्या नाही कधीही, म्हणजे असं मिटिंगला किंवा आतापर्यंत आलेल्या नव्हत्या. पण जेव्हा पांडोट्याचं काम चालू झालं तेव्हापासून या गावामध्ये ज्या महिला आहेत त्या अतिशय चांगल्या पद्धतीनं त्यांचा सहभाग ग्रामसभेत वाढला गेलेला आहे. आणि ग्रामसभेमध्ये मग ते मोठ्या प्रमाणात चांगल्या प्रकारचा मुद्दा उपस्थित करू शकतात आणि ठामपणे बोलू शकतात, हा एक चांगल्या प्रकारचा एक अनुभव आलेला आहे. आणि महिलांचा सहभाग पाणलोट्याच्या कामामध्ये चांगल्या प्रकारचा वाढलेला आहे. आम्ही काय करतात, पैशाचं आम्हाला अडचण जर आली तर आम्ही कोणातरी सावकाराकडे जायचो, त्याच्याकडून आम्ही 4 रुपयाकडे पैसे घ्यायचो. तर 4 नाही म्हणलं तर आम्ही कधी कधी 5 घ्यायचो, कारण आम्हाला भरपूर गरज असेल, कारण पेरणीसाठी बी बियाणे मिळत नसायचं. मग आपण 4 चाकरा मारायच्या, त्यांनी परत म्हणायचं काहीतरी आम्हाला मुद्दा द्या तुमचा, तरच आम्ही तुम्हाला कर्ज देतो. पण आता आम्ही गट चालू झाल्यामुळे आम्ही गटातल्या गटातच अडचण भागू शकतो. एखादी जर महिला जर ही असेल तिला जर लईच गरज असेल तर आम्ही तिला ते कर्ज देऊ शकतो. The Watershed Development Committee, WDC, were provided with various trainings in order to handle the responsibility more appropriately. There were special study tours planned for them, and with these first-hand training and exposure visits, the committee was in a position to solve the problems occurring during the implementation of this program, such as free grazing, voluntary participation in work, problems of tree felling by open discussion. या पांडोट्याच्या कामाची देखभाल कशी करायची,
आणि देखभालीमध्ये पाणलोट समितीचा काय सहभाग असणार आहे किंवा सदस्यांनी काय त्याच्यामध्ये आपलं योगदान दिलं पाहिजे या बाबतीत जास्तीत जास्त त्या देखभाल आणि हे काम कसं शाश्वत टिकल या दृष्टीनं पाणलोट समितीला प्रशिक्षण दिलं गेलं. वडेला 2 दिवस आमची ट्रिंग चालू होती तिथं. तर त्या ट्रिंगमध्ये त्यांनी आम्हाला असं सांगितलं बा हे आपण एखादी विहीर खोदली त्या विहिरीला जर भरपूर पाणी लागलं तर ते पाणी इंजिननी किंवा मोटरांनी आपण मोघम वावरात जर सोडलं तर ते एक जणाचंच याच्या संपून जातं. मग याच्याकरता ते आपलं हे मशीन दिलेलं आहे आमच्या स्प्रिंकलर. WOTR has given one sprinkler set to SMS, which is the apex body of self-help groups. All SHGs came together and they formed a combined committee of women. 2 women from each SHG were selected for this committee. This committee had to earn and stand on its own. So the sprinkler set was given to this committee by WOTR. SMS gives this sprinkler set to the village farmers on higher basis, charging rupees 50 per day. तुम्हाला समितीकडे एक उत्पन्नाचं साधन म्हणून स्प्रिंकलरचा संयुक्त तुम्हाला समितीनं घेतलेला आहे. या स्प्रिंकलरसाठी स्प्रिंकलरचा एका शेतकऱ्याकडे त्याचा प्रात्यक्षिक केलं. हे प्रात्यक्षिक करत्या वेळेस गावातील बरेचसे ग्रामस्थ शेतकरी त्या ठिकाणी स्प्रिंकलर बघण्यासाठी तो प्रात्यक्षिक बघण्यासाठी होते. त्याच वेळेस ते स्प्रिंकलरचं प्रात्यक्षिक होऊन शेतावरती मीटिंग झाली आणि लोकांनी ठरवलं की ह्या स्प्रिंकलरमुळे पाणी पोचण्याची प्रक्रिया जी आहे ती एकदम कमी होते आणि शेत मोठ्या प्रमाणामध्ये भिजलं जातं. तेव्हापासूनच त्याच दिवशी शेतकऱ्यांचा वीरधारकांचा पाणी व्यवस्थापनाच्या दृष्टीनं बचत गट स्थापन झाला. स्प्रिंकलरचं त्या पद्धतीनं एका दिवसाला 50 रुपयाप्रमाणे भाडे तत्वावरती स्प्रिंकलर प्रत्येक शेतकऱ्यांनी वापरण्याचं ठरवलं. तुषार सिंचन जी वापरतो हे जी मोठं पाणी हे पिकाला वाहू शकतं आणि हे स्प्रिंकलरचं जे पाणी हे दमाने झिरल्यामुळं पीक व्यवस्थिर येऊ शकतं. पाणी टिकल आणि पीक सुद्धा चांगलं होऊ शकतंय. In order to spread awareness about the issues including health and hygiene amongst the women, a special study tour was planned for them. स्वच्छता पाण्यासाठी एक सर गेली होती. परत आम्ही दरवाडीला एक ट्रेनिंग घेतलं ह्या कामा पाणलोट कामाविषयी. परत आम्ही बऱ्याच ठिकाणी गेलो होतो. आम्ही विटेकरवाडीसाठी एक आमचं एक मेळाव्याला गेलो होतो. आम्ही आरोग्य शिबिर एक पाहिलं आरणवीरा. After being educated about the relevance and importance of health and hygiene, women automatically started using LPG stoves instead of stoves that run on wood. ह्या कामाने कुऱ्हाड बंदी झाली. पहिल्यांदा लाकूड तोड बंद झाली. मग सरपण आणायला कुठं जायचं आम्ही महिलांनी? सरपणाशिवाय चूल कशी पेटणार? मग गॅस आम्ही मागणी केली. गॅसला काय सरपण लागत नाही. मग आम्ही ते गॅस मागितले. त्याच्याकरता डोळ्याला त्रास होतो जास्त. पावसा पाण्याचं धुपावा लागतं. त्याच्यामुळं गॅस मागितले. Those who were ranked below poverty line started using hot water stove, as a result of which drudgery reduced to minimal and firewood was saved. After women realized that the main cause of their ill health and ailment was contaminated water, they started using sujal water filter in order to get clean drinking water. Village watershed committee members become more responsible after training and exposure visits to different watershed villages. VWC-च्या मार्फत गावातील जे प्रश्न असतील, मजुरांचे प्रश्न असतील किंवा आणखीन काही सामाजिक प्रश्न असतील, या पद्धतीनं VWC-च्या अंतर्गत गावाचे प्रश्न, श्रमदानाचे प्रश्न, कुऱ्हाडबंदी किंवा चराईबंदी जे असतील असे प्रश्न VWC-च्या मीटिंगमध्ये चर्चा होऊन त्याच्या बाबतीत प्रश्न सोडवण्याच्या दृष्टीनं प्रयत्न केला गेला. भूमिहीन अशासाठी आपली जी समितीनी आणि संस्थेनी असा निर्णय घेऊन त्यांच्यासाठी व जलशेतीचा जास्त फायदा मिळत नाही त्यांच्यासाठी आपण हॉटेलसाठी धंद्यासाठी झाडण्याचा धंदा
जे व्यापारासाठी असे एक कर्ज द्यायचे ठरवून त्यांना काहीतरी धंदा करून गावात चांगल्या प्रकारे राहता येईल असं एक निर्णय घेतलेला आहे. त्याप्रमाणे कर्ज शोध दिलेले आहेत. बबन विठ्ठल चव्हाणे त्यांना हॉटेलसाठी दिलं आणि दामू संतू आहेत तर त्यांना आपलं झाडण्याच्या धंद्यासाठी कर्ज दिलेलं आहे. लक्ष्मण आणि अजून एक लक्ष्मण विठ्ठल चव्हाण त्यांना इस्त्रीच्या दुकानासाठी कर्ज दिलेलं आहे. मला जमीन नाही आहे, मी भूमी नाही आणि मी आर्थिक वॉटर शेड करून काही मदत मागवली आणि माझी स्वतःची काही मदत असा करून हॉटेलचा व्यवसाय सुरू केला. आपलं वॉटर सीडचं काम चालू व्हायच्या अगोदर मी ऊसतोडीला गेलो होतो. ऊसतोडीला गेल्यानंतर तिथं कसं आहे की आम्ही कुटुंबापैकी दोन माणसं काम करत होतो, मुली थोड्या लहान होत्या त्यावेळेस. तर त्यावेळेस जर मजुरीचा हिशोब जर केला तर 60 ते 70 रुपये मजुरी पडायची दोघा जणाला, इरबळ काम करावं लागतायचं. त्यानंतर आपल्या इथं काम सुरू झालं, नारळ फोडलं. आणि त्यावेळेस आपले थोरा साहेब आयर साहेब यांनी सांगितलं की बा तुम्ही ऊसतोडीला जाऊ नका, ह्या कामामध्ये परवडतो आहे. मग आम्ही त्यांचं ऐकून इथं राहिलो. ही मजुरी जास्त परवडते कारण ऊसतोडणीच्या कामात काही मजुरी पडत नाही, त्याच्यापेक्षा ही इथं मजुरी ज्यादा पडते. मग ज्यादा पडायला लागल्याच्यानंतर आम्ही काम करायला लागलो, ज्यादा काम करायला लागलो तर ज्यादा मजुरी वाढायला लागली. मग आम्ही काम करायचो तर आम्ही 4 माणसं कमीत कमी 350-450 रुपयाचं कधी काम करायचो. त्यामुळं आम्हाला वाटलं की बा ऊस तोडणीपेक्षा इथं फार पैसे मिळतात, म्हणजे 2% ज्यादा मिळतात. त्यामुळं आम्ही कामाला ऊस तोडणीला गेलोच नाही आहे, इथंच राहिलो. त्यामुळं आम्हाला ते फायदा दिसला, आम्ही फायदा करून घेतला. त्यानंतर माझं पोट भरून त्यातले 10-5 रुपये मागं टाकून असं करून करून मी 1,05,000 रुपयाचे दोन्हीचे लग्न केले मुलींचे. पाणलोट नसतं असं नसतं तर आमच्या मुली आमची परिस्थिती गरीब, ते पण गरिबी परिस्थितीवरच द्यावं लागलं असतं. जास्त 10 रुपये खर्च करायचं तर आपलं 2 रुपये खर्च करून येडं वाकड आपली भाजी भाकरी करून त्यांना वाटं लावून दिलं असतं. पण पाणलोटाचं काम निघलं म्हणून पैसे मिळाले भरपूर, म्हणून भरपूर खर्च केला, चांगल्या जागा पाहिली. The economic condition of the villagers improved because of the watershed development program implemented in their village. Today, fodder is easily available for their cattle. Better crops lead to better agriculture yield. Due to the conserved water into the soil, the underground water level increased, due to which there is sufficient water for all the wells. There is a discussion on planning and management for water by farmers. In order to get improved quality crops, use of Nadif manure and vermicompost is used as fertilizing agents. Yashwant grass is cultivated for cattle fodder. Sarayabandi ke liye tejamule je gauti janar hote amcha ikde pratyek ghar tod tod tar te sarayabandi zalyamule te janar कुठं चारायचं ह्या महत्त्वाचा एक तोटा दिसायला लागला सुरुवातीला. नंतर आता कळायला लागलं, हे पहिलेच वर्ष आहे समजा जास्त पाऊस काम सुरू झाल्यापासून. त्यामुळं जे आपण बांधावर गवत लावलं होतं ते यापूर्वी जास्तीत जास्त एक 1/2 फूट वाढायचं, पण ह्यावेळेस जवळजवळ 2-3 फूट हे गवत वाढलं आपण लावण्याचं. आता हा फायदा दिसायला लागला. ही गवताची माहिती आम्हाला हे वॉटरशेडचे यांनी सांगितलं की हे गवत लावा, याच्यापासून तुमच्या जनावरांना फायदा होईल आणि हो फायदा झाल्यानंतर तुम्ही दुसऱ्याला सुद्धा देऊ शकतात. आणि हे 25 पैसे ठोंबणे आम्ही इकत घेतलेले आहे, या गायाकरता लावलेले. ऑब्स्ट्रक्ट
Obstruct the soil and let water seep in was the slogan to revive the environment. Multiple cropping is now possible for the farmers due to improvement in agriculture. There is increase in the well water level where water is now sufficient throughout the year. Farmers are using this water judiciously. Since labor is now available in the village, villagers are not migrating to villages for sugarcane cutting. School-going children are not deprived of their education. The percentage of school attendance is now increased. Pangra village is now showing development in all aspects like health, education and cleanliness. Environment and the next generation is getting a rejuvenating lift.